आणि माझं नाव आहे श्रावणी आणि मी मुलींच्या पण आवाजामध्ये बोलू शकते आणि बोलू शकतो. तर मला 2 आवाजाची देणगी असल्यामुळं मी आता तुमच्या समोर काही वेगवेगळे आवाज काढणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी आता रेल्वेमध्ये आहे आणि बायकांची भांडण लागल्यानंतर जेव्हा बायकांचा तो आवाज असतो ना, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर लक्ष द्या.